गॅप नंतर आज मी व्हिडिओ रेसिपी पोस्ट करते आहे, कारण आमची टेक्निकल टीम जी आहे ती सध्या शूट मध्ये खूप बिझी होती, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ एडिट करायला बनवायला वेळ नाही मिळाला. पण ह्या दरम्यान तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या कमेंट मला आल्या, मॅडम ही रेसिपी दाखवा, ती रेसिपी दाखवा, ही डिश बनवून दाखवा, का रेसिपी पोस्ट होत नाही, या सगळ्यांनी मला खूप छान वाटलं. पण ह्या पुढे मी नक्की प्रयत्न करेल की डेली मध्ये तुम्हाला व्हिडिओ ह्या अपलोड होत राहतील. आणि सगळ्यांच्या डिश मी लिहून ठेवलेल्या आहे, सगळ्यांच्या रेसिपीज मी दाखवणार आहे, त्यामुळे डोंट वरी. तर त्या रेसिपी मध्ये सगळ्यात जास्त डिमांड वर जी रेसिपी होती ती आज मी दाखवते आहे. चला तर बघूया आजची आपली डिश काय आहे. तर आजची आपली डिश आहे आळूची वडी. आळूची वडी ही बऱ्याच प्रकारे बनवली जाते, पण सगळीकडे जवळपास मेथड सेमच असते. मी कुठल्या पद्धतीने बनवते ते आपण बघूया. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघा. मी घेतली आळूची पानं, ही काळ्या देठाची जी पानं असतात तीच घ्यायची, कारण हिरव्या देठाची जी पानं असतात त्याच्याने घसा खवखव करतो. नंतर त्यात लावण्यासाठी जे मी पीठ बनवायचे आपल्याला, त्यासाठी मी 2 बाउल बेसन घेतलंय आणि 1/2 वाटी तांदुळाचं पीठ असं एकत्र करून घेतलंय. नंतर घेतली आहे धडे पावडर, लाल तिखट, हळद, मीठ, नंतर लसूण, मिरची, जिरं आणि आलं याचा मी ठेचा करून घेतलाय. साखर घेतलेली आहे. नंतर थोडेसे धणे मी असे जाडसर पोळपाटावर लाटून घेतलेले आहेत. नंतर तीळ घेतलेली आहे आणि ओवा आणि चिंच गुळाचा कोळ घेतलेला आहे आणि चवीसाठी साखर टाकली, याऐवजी तुम्ही गुळ पण वापरू शकता. तर हे झालं आपलं साहित्य. तर आता पुढची काय मेथड आहे ते बघूया. तर आता सगळ्यात आधी आपण जे आळूचे पानं घेतले ते मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आणि त्याची देठ ही शक्य तितके काढून घेतली. पण ह्या ज्या याच्यामध्ये शिरा असतात ना त्या आपल्याला तोंडामध्ये येतात, म्हणून आपण त्यांना एक एक करून असं पोळपाटावर प्रेस करून घ्यायचे, लाटून घ्यायचे. मला खूप छोटी पानं मिळाली आहेत आज. ऍक्च्युली तुम्ही थोडे मोठे बघूनच घेत जा, कारण की ते हे मला म्हणजे आज मिळाले नाही म्हणून मी जे मिळाले ते आणले. पण यात जर मोठी पानं असतील तर ते करायला वड्या अजून सोप्या जातात. अशा प्रकारे आपण हे मी 5 पानं आधी घेतले एक रोल साठी, ते मी सगळे लाटून घेतले. हे बघा अशा प्रकारे याच्या शिऱ्या ह्या सगळ्या दाबल्या गेलेल्या इथे, त्यामुळे ह्या दाता खाली येत नाही. चला तर आता पुढचे प्रोसेस काय ते बघूया. तर आता आळूची पानं आपले लाटून झाले, आता आपल्याला आळूच्या पानांवर लावण्यासाठी जे पीठ असतं ते आपल्याला तयार करायचंय, तर ते करूया. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे, तुम्हाला सांगितलं मी त्याचं प्रमाण, 2 बाउल बेसन आणि 1/2 वाटी तांदुळाचं पीठ असं मी एकत्र करून यात घेतलंय. त्यात आता आपण एक एक गोष्टी ऍड करू. त्यात सगळ्यात आधी मी ऍड करते हा लसूण, मिरची, आलं आणि जिरे याचा ठेचा. नंतर मीठ, मीठ तुमच्या हिशोबाने कमी जास्त टाकू शकता. मग ऍड करायची आहे हळद, तिखट, थोडे जास्त पण चालते तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकता, धण्याची पावडर 1-2 चमचे, तीळ टाकायची आहे. तीळ खूप छान दिसते आळूच्या वडीवर आणि जेव्हा खातो आपण तेव्हा ती दाता खाली येते, तर ती पण खूप छान लागते. थोडी जास्तच टाकायची तीळ. नंतर ओवा, डाळीचं पीठ आणि ओवा नसतील तर मग काही मजा नाही त्याच्यामध्ये, ती चवच खूप छान लागते. नंतर हे जे धणे मी थोडे क्रश करून घेतले ते टाकते. हे पण जेव्हा आपण आळूची वडी खातो ना तेव्हा ते खूप छान लागतात त्याच्याखाली. नंतर टाकते मी साखर. साखर पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, पण आमच्याकडे थोड्याशा गोडसर आळूच्या वड्या छान आवडतात म्हणून मी त्या पद्धतीने साखर टाकली आहे. तुम्हाला जशी हवी असेल तुम्ही तशी टाकू शकता. आणि आता ह्यात ऍड करते आहे चिंचेचा कोळ. हा चिंचेचा कोळ तुम्ही ऍड केलाच पाहिजे, कारण जर समजा तुमचे पानं थोडे खाजरे असतील आणि तुम्ही जर चिंचेचा कोळ नाही टाकला तर ते वड्या तुमच्या केलेली एवढी मेहनत सगळी वाया जाते. आता हे हळूहळू आपल्याला भिजून घ्यायचे व्यवस्थित, याच्यात गोळे राहू द्यायचं नाही. एकदम छान प्लेन असं हे पीठ करायचं, सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं छान पैकी. सगळं सांगितलं त्याप्रमाणे टाकलं तर हे छान होत. आता याच्यामध्ये हळूहळू आपल्याला पाणी ऍड करायचंय.
हळूहळू ऍड करा, कारण आपल्याला हे मिश्रण अजिबात पातळ नाही करायचं, कारण ते पानांवर पसरलं गेलं जायला हवं। चला तर हे बघा, आपलं पीठ आता तयार झालेलं आहे। हे तुम्हाला चांगलं फेटायचं आहे की ज्याच्यामुळे आपल्या ज्या आळूच्या वड्या आहेत त्या खुसखुशीत होतात, त्यामुळे फेटायला कंटाळा करायचा नाही। छान पैकी फेटून घ्यायचं। हे बघा ते कसं फुटतं, त्याला लगेच बबल्स यायला लागतात अशा प्रकारे। आणि हे बघा अशा प्रकारे ते पीठ पाहिजे, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, जे इझिली त्या पानांवर स्प्रेड होईल। हे झालंय आपलं पीठ तयार। आता आपल्याला याला पानांवर लावून घ्यायचे। चला तर मग आपण ते करूया। चला तर मग आपलं हे पीठ तयार झाले। आता मी सगळ्यात जे आळूचं मोठं पान होतं ते घेतले, ते आपल्याला उलटी साइड जी आहे त्याची ती वर पाहिजे, ही जी डार्क साइड असते ती खालच्या साइडला पाहिजे। हे अशा पद्धतीने मी ठेवून ह्याच्यावर व्यवस्थित हे स्प्रेड करून घ्यायचे। हळूहळू हळूहळू लावायचं, खूप जास्त नाही लावायचं पीठ, अगदी पातळ लेअर द्यायची। आणि असं सगळे पूर्ण पान त्याचं हे कव्हर झालं पाहिजे अशा प्रकारे, खूप जास्त जाड लेअर नाही द्यायची। आता मी दुसरं पान घेते, ते एक्झॅक्टली याच्या उलट्या साईडला आपल्याला ठेवायचं असं। आता त्याच्यावर पण पीठ चांगलं पसरवून घ्यायचं अशा पद्धतीने। शेवटच्या टोकापर्यंत सगळीकडे पीठ हे लागलं पाहिजे। थोडं चिकट पीठ असतं त्यामुळे करायला थोडं क्रिटिकल आहे, पण हळूहळू व्यवस्थित करायचं। सेम दुसरं पान तिसरं पान आपण जसं पहिलं ठेवलं होतं तसं घ्यायचं, एक सरळ एक उलट अशा प्रकारे तुम्ही ते ठेवायचे आणि सगळ्या याला व्यवस्थित पीठ लावायचं। असं पाच पानांचा रोल करा, सहा पानांचा रोल करा, जसं तुम्हाला वाटेल। जितके तुम्ही पानं घ्याल तितक्या तुमच्या वडीला लेअर्स येतील, पण शक्यतो पाच पानांचा हा इनफ असतो, चांगल्या लेअर्स त्याला पडतात। त्यात जर हे पानं मोठे असते तर खूपच छान त्याला रोल होतो आणि लेअर्स पण छान पडतात। आता हे लास्ट पान हे आपण उलट टाकायचं आणि त्याला पीठ असं लावून घ्यायचं व्यवस्थित। खूप पीठ लावायचं नाही तर मग ते जे कुरकुरीतपणा असतो तो कमी होतो त्याचा। आता याच्या ज्या दोन्ही साइड आहे त्या आपल्याला अशा फोल्ड करायचे आणि त्याच्यावर पण पीठ लावायचे। जेवढे तुम्ही फोल्ड द्याल त्या प्रत्येक फोल्डला पीठ हे लागलंच पाहिजे तर ते छान होतं। आता सेम ह्या साईडने आतमध्ये अशी ही वळून घ्यायची, त्याला पण तुम्हाला असं व्यवस्थित पीठाची लेअर द्यायची। ओके, आणि आता आपल्याला याचा रोल बनवायचा आहे। हा रोल जास्त घट्ट नाही बनवायचा, थोडासा मोकळा मोकळाच ठेवायचा, कारण की मग तुमच्या ज्या लेअर्स असतात त्या मोकळ्या मोकळ्या होतात वडीचा। तुम्ही जर घट्ट रोल केला तर मग तो लूक जातो आणि ती घट्ट होते ती वडी। हे बघा अशा पद्धतीने हे मध्ये असं टाकायचं आणि अशा प्रकारे हा आपला रोल तयार झाला। तर असे सगळे रोल आपल्याला तयार करून घ्यायचे आणि मग ते वाफवायचे। चला मी ते आता वाफवायला ठेवते। चला आपले आळूच्या वडीचे रोल 15 मिनिटं झालेले आहेत वाफवून, आपण आता ते उघडून बघूया कसे झाले ते। हे बघा माझे जवळजवळ 30 पानं होते, त्याच्यामध्ये माझे हे 6 रोल झालेले आहेत। का तर पानं छोटे होते, दोन जुडीमध्ये मला एवढे पानं मिळाले। जर मोठ्या मोठ्या साईजचे पानं असतील तर तुमच्या याच्यामध्ये दोन, हे जे प्रमाण सांगितलं याच्यामध्ये दोन चांगले मोठे रोल होतात। आता या वड्या आपल्याला छान गार करून घ्यायच्या, कट करून घ्यायच्या आणि फ्राय करायच्या। चला आपण त्या कट करून घेऊ। तर हे बघा आळूचे रोल गार झाले आणि मी ते अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत। जास्त जाड नाही करायचे, अगदी पातळ पातळ पीस करायचे, म्हणजे जेव्हा हे फ्राय होतात तेव्हा ते
लेयर्स त्याच्या मोकळ्या मोकळ्या होतात. हे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नुसते शॅलो फ्राय करून पण खाऊ शकता, पण मी डीप फ्राय करणार आहे. मी पाठीमागे तेल गरम करायला ठेवलेले त्यासाठी. चला आपण ते आता तळून घेऊया. तर तेल गरम झाले, आता आपण या एक एक करून याच्यामध्ये सोडूया. मी गॅस कमी केलेला आहे एकदम आणि एक एक करून तेलामध्ये आळू वड्या सोडते आहे. मंद गॅसवरच तळायच्या, गॅस जास्त मोठा करायचा नाही, म्हणजे त्या छान अशा आतपर्यंत खुसखुशीत होत्या. जर तुम्ही मोठ्या गॅसवर तळल्या तर त्या पटकन होतील, पण मग त्यांचा जो कुरकुरीतपणा असतो तो होत नाही, त्यामुळे मंद गॅसवरच तळायच्या. माझ्या मामाचं आणि काकांचं जे गाव आहे नंदुरबार आणि खंडबार, तिथे त्या साईडला यांना पात्रे म्हणतात आणि ते इतके सुंदर असतात, इतके सुंदर असतात. मी जितके दिवस तिथे राहते, माझे काका सकाळी जातात आणि घेऊन येतात मस्त गरम गरम नाश्त्याला. मामाकडे पण सेम तसंच होतं. इथून पण माझे काका तिकडे जातात तेव्हा माझ्यासाठी आणतात, म्हणजे आणतात. आणि तिथली टेस्ट काही वेगळीच असते, एकदम असे गोडसर, आणि बनवण्याची पद्धत खूप छान असते. तिकडे याला पात्रा म्हणतात आणि लहानपणी आम्ही ते खूप खाल्ले आहेत आणि खूप फेवरेट. हे बघा, आपल्या वड्या छान लालसर झाल्या आहेत. आता आपण यांना एक एक करून असं काढून घेऊया टिश्यू पेपरवर, म्हणजे यातलं तेल सगळं निघून जाईल. वाव, किती छान लेयर मोकळ्या झाल्या बघा याच्या. आणि त्याच्यामध्ये जी आपण तीळ टाकली आहे ती किती छान दिसते हे बघा, याच्यावर अशी मस्त. त्यासाठी तीळ ही जास्त टाकायची. वाव, किती छान ना. ह्या रेडी आहे आता, तुम्ही ह्या अशा पण खाऊ शकतात. अतिशय कुरकुरीत आणि मस्त झाल्या आहेत. ह्या पद्धतीने करा. पण तुम्हाला तर माहिती की मला माझ्या डिशचा लुक हा छानच लागतो, म्हणून चला आपण डिश गार्निश करायला घेऊया. तर फायनली आपली आळूची वडी झाली तयार आणि मी डिश पण छान तयार केली. याच्यावर मी मिरच्या ठेवल्या आहेत. या वड्या तुम्हाला हव्या तशा तुम्ही खाऊ शकता. नुसत्या खा, सॉस बरोबर खा, चिंचेच्या चटणी बरोबर खा, त्या मस्तच लागतात. कारण त्या काय आहे, आळूच्या वड्या, अतिशय सुंदर. आणि ह्या तुम्ही नक्की ट्राय करा, घरी करून बघा आणि मला सांगा कशा झाल्या. सांगितलेल्या सगळ्या टिप्स फक्त फॉलो करा, त्या नक्की छान होतील ही माझी गॅरंटी. आणि आजची डिश जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.